गालिब, मला काहीतरी झालंय. समुद्र पाहून काहीतरी व्हायचं माझ्या छातीत. शहरातल्या गर्दीत उगाच फिरताना ही दिशाहीन वाटायचं मला. संध्याकाळी सैरभैर व्हायचं तळ मनाचं, पण आता साधे तरंगही उठत नाहीत त्यावर. ऋतू बदलताना उदास हालायचं माझ्यातलं झाड. आता झाडावरल्या पक्ष्यांनाही कळत नाही झाडाचं हल. रात्री बेरात्री ऊर उगाच भरून यायचा. आता नीरव शांतता पाखरून डोळ्यांच्या बाहुल्या टक्क जाग्या असतात. अंधार पुसत राहतात इकडून तिकडे तिकडून इकडे. एवढंच काय गालिब, कविता लिहून झाल्यावर साधा कागद जरी पाहिला की चक्क दिसायचं की रे झुळझुळताना पाणी. आता कोरड्या पात्रातून पोचतो ना समोरच्या आपल्या. एकमेकांचे तहान पाहत कसं जगायचं असतं हे एकदा तरी सांग गालिब. आता मला तुझ्या वेदनांवर माझ्या जखमांची मेणबत्ती पेटवू दे. माझं बोट धरून घेऊन चल मला कवितेच्या जंगलात पडणारा पाऊस पाहायला. तुझ्या गझलांची हरणं माझ्या डोळ्यातून मनापर्यंत उधाण खेळायला सोड. मधली कोरडी जमीन शिंगांनी उकरून काढायला सांगताना गालिब, मला दुःखा एवढं मोठं व्हायचंय. भोवतालच्या अंधाराला वणवा नाही लागला तरी चालेल. माझ्या शब्दांचे दिवे तरंगत आहेत त्यावर, एवढंच मला पाहिजे. माझ्या जीवावर पडत चाललेल्या आत्महत्यांच्या गाठी पार करत करत मला मरेपर्यंत जगायचंय तुझ्यासारखं. मी तुला कधीचा शोधतोय, तू कुठे आहेस गालिब. नव्या शरीरातून तू कदाचित ऐकत असशील तुझंच गाणं. तुझ्याच दुःखाची तुला कदाचित ओळख नसेल पाहिजे. खुदा ऐसे एहसास का नाम है, रहे सामने और दिखाई ना दे. तसा तू मला भेटतही असेल रोज. कदाचित मी बार मध्ये बसून दारू पिताना प्रत्येक वेळी माझ्या समोर जिंकून बसलेला तूच असशील कदाचित. कदाचित तू स्वतःच दारू होऊन रोज पोटात जात असशील माझ्या. गालिब, कुणीतरी तुझा शेर ऐकवला आणि माझ्या तोंडून वाह निघालीच नाही. मी इतका कोरडा होण्याआधी भेटला आणि भेटल्यावर नेहमीप्रमाणे मला उधार माग. मी तेव्हाही तुला काही देऊ शकणार नाही. म्हणजे मी किती कोरडा झालोय याची तुला कल्पना येईल. आता तू माझा आधार व्हायचंस, मी तुझा नाही. एवढा झंझावात तू ठेवून गेलायस या जगात.